नमस्कार, मी पूजा. वर्क स्मार्ट विथ पूजामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रीमिक्स वापरून चॉकलेट स्पॉन्ज केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही कुठल्याही ब्रँडचं प्रीमिक्स वापरू शकता. अगदी सुट्टं प्रीमिक्स वापरलं तरीही चालेल. आता हे प्रीमिक्स कुठे मिळतं तर तुम्ही हे ऑनलाईन परचेस करू शकता किंवा शॉपिंग मॉल किंवा कुठलंही दुकान जिथं केकचं सामान मिळतं तिथून घेऊ शकता. 250 ग्रॅम प्रीमिक्स अगदी 50 रुपयापासून 300 रुपयेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग चॉकलेट स्पॉन्ज केक बनवण्यास सुरुवात करूया. चॉकलेट स्पॉन्ज केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. 250 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स, 1 कप पाणी, पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर करू शकता आणि 2 चमचे तेल. 250 ग्रॅम प्रीमिक्ससाठी 6 इंचचा टीन वापरला जातो. यामधला तुम्ही कोणताही एक आकार घेऊ शकता. जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरचं भांडं किंवा पातेलं घेऊ शकता. आता बटर पेपर कापण्यासाठी गोलाकाराचा टीन ठेवू. पेनने सर्व बाजूने मार्किंग करू. आता हा बटर पेपर आपण कापून घेऊ. बटर पेपर कापल्यानंतर आपण केक टीन ग्रीस करू. त्यासाठी टीनमध्ये 1 चमचा तेल घालू आणि ब्रशने छान ग्रीस करून घेऊ. इथे आपल्याला सर्व बाजूने ग्रीस करून घ्यायचं आहे. ग्रीस करण्यासाठी तुम्ही तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. आता बटर पेपर ठेवून त्याला देखील तेलाने छान ग्रीस करून घेऊ. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेन पेपरचा वापर करू शकता. ह्या ठिकाणी वर्तमानपत्राचा वापर करू नका कारण त्याची शाई शरीरासाठी घातक असते. तिसरा पर्याय म्हणजे आपण डस्टिंग करू शकतो. ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये अर्धा चमचा मैदा किंवा प्रीमिक्स घालून सर्व बाजूने अशा पद्धतीने पसरून घ्या. बटर पेपर वापरल्याने किंवा डस्टिंग केल्याने केक टीनला चिटकत नाही आणि सहजपणे बाहेर येतो. आज आपण केक कढईमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक जाळी स्टँड म्हणून ठेवू. जर तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी किंवा प्लेट ठेवू शकता. आपल्याला कढई प्रीहीट करायची आहे. त्यासाठी कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटासाठी गरम करून घेऊ. तुम्ही केक कुकरमध्ये देखील बनवू शकता. फक्त कुकरचं झाकण लावण्याआधी शिट्टी आणि गॅस्केट काढून मग कुकरचं झाकण लावायचं. आपली कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण बॅटर बनवू. केकचं बॅटर बनवण्यासाठी मी 250 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं. 250 ग्रॅम म्हणजे मेजरिंग कपप्रमाणे हे 2 कप आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही ग्लास किंवा वाटीने मोजू शकता. जितकं प्रीमिक्स आहे त्याच्या निम्मा आपण पाणी घेऊ. इथे 2 कप प्रीमिक्ससाठी आपण 1 कप पाणी घालून मिक्स करून घेऊ. बॅटर मिक्स करण्यासाठी तुम्ही चमचा, विस्क किंवा इलेक्ट्रिक बीटरचा वापर करू शकता. अगदी 2 मिनिटातच हे बॅटर तयार होतं. आता आपण यात 2 चमचे तेल घालून मिक्स करून घेऊ. आपलं स्पंज केक बनवण्यासाठीचं बॅटर तयार आहे. आता मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. आपण हे बॅटर केक टीनमध्ये ओतू. आता अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा टॅप करा. टॅप केल्याने एअर बबल्स निघून जातील आणि वरचा भाग एक समान बनेल. आता प्रीहीट केलेल्या कढईमध्ये केक टीन ठेवून त्यावर झाकण ठेवू. आता आपण गॅस चालू करून हा केक मंद ते मध्यम आचेच्यामध्ये 25 ते 30 मिनिटासाठी बेक करू. जर तुम्ही मध्यम आचेवर केक बनवला तर तो खालून डागेल. 30 मिनिटानंतर आपण पाहूया. आपण सुरी किंवा टूथपिकच्या मदतीने अशा पद्धतीने केक चेक करू. टूथपिक क्लीन आहे म्हणजेच केक तयार आहे. जर टूथपिक क्लीन नसेल तर आणखी 5 मिनिटासाठी केक बेक करा. इथे लक्षात ठेवा आपल्याला केक मध्यभागी चेक करायचा आहे, कडेला नाही, कारण केक आधी कडेने बेक होतो आणि मग मध्यभागी. आता लगेचच केक टीन बाहेर काढून आपण केक थंड करू. बरेच लोक केक फॅनखाली थंड करतात पण ही चुकीची पद्धत आहे. अशा पद्धतीने एक ओला रुमाल केक टीनवर ठेवायचा. त्याने स्पॉन्ज केक गार तर होईलच पण त्याचबरोबर ओलावा टिकून राहील आणि केक सुकणार नाही. केक पूर्णपणे थंड झाल्यावर आपण हा सुरीच्या मदतीने काढून घेऊ. आता कार्डबोर्ड ठेवून केक पलटी करू. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा टॅप केल्याने केक निघण्यास मदत होते. तुम्ही पाहू शकता बटर पेपरमुळे किती सहज निघाला केक. आता आपण हा बटर पेपर काढू. आपला स्पॉन्ज केक तयार आहे. आता आपण याचं वजन करू. तुम्ही पाहू शकता
250 ग्रॅम प्रीमिक्समध्ये आपला 393 ग्रॅमचा स्पॉन्ज केक तयार झाला. आपला केक छान स्पंजी झाला आहे. जर तुमचा स्पंज केक चपटा झाला तर समजा तो पूर्णपणे व्यवस्थित बेक नाही झाला. अशा वेळी तुम्ही केक टिनला आतून सर्व बाजूने तेल लावून घ्या. त्यामध्ये बटर पेपर ठेवून त्याला देखील तेल लावून घ्या. आता स्पंज केक अलगद टिनमध्ये ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी मंद ते मध्यम आचेवर बेक करा. म्हणजे आपला स्पंज केक पूर्णपणे तयार होईल. मी हा केक तुम्हाला कापून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला छान जाळीदार असा स्पंज केक तयार झाला. हा स्पंज केक तुम्ही आयसिंग केक बनवताना वापरू शकता. चॉकलेट स्पॉन्ज केक बनवण्याची पद्धत आवडली तर लाईक करा. हा व्हिडिओ मी अगदी डिटेलमध्ये बनवला. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्पॉन्ज केक बनवून तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.